श्री स्वामी समर्थ तन्वीज ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण ओल्या काजूची भाजी पाहणार आहोत। त्यासाठी मी इथे ओले काजू गरम पाण्यात उमळत घातले होते आणि मग त्याचे साली काढून घेतले आहेत। इथे आल्या लसूणची पेस्ट आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, बटाटे घेतली आहे आणि थोडासा कढीपत्ता आहे। तर चला मग आपण भाजी फोडणीला घालूया। इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यात आता तेल ओतून घेते। आपलं तेल तापलं आहे। प्रथम मोहरी आणि जिरं घातलं मी। आता कांदा टाकते। कांदा लालसर झाल्यावर त्यात मी टोमॅटो टाकून घेते। आता मी थोडीशी आल्या लसूणची पेस्ट घालते आणि ढवळून घेते। आता आपला कांदा आणि टोमॅटो चांगलं नरम झालंय तर आता आपण आत मसाले टाकूया। हळद टाकली मी, धने जिरे पावडर टाकली, काश्मीरी लाल तिखट आणि आमचा मालवणी भाजका मसाला। ह्याच्यामध्ये माझा गरम मसाला सुद्धा मिक्स आहे, त्यामुळे मी याच्यात काही गरम मसाला टाकत नाही आहे। हे चांगलं ढवळून घेऊया। आता याच्यात थोडं गरम पाणी ओतून घेऊया। आता याच्यात बटाटे घालूया आणि चांगली एक उकळ काढून घेऊया। हे बघा, याला चांगली उकळ आली आहे। आता आपण याच्यात काजू घालून घेऊया आणि ढवळून घेऊया। हे बघा किती छान उकळी आली आहे। आता आपण ह्याच्यात कांदे आणि खोबऱ्याचं वाटण घालूया। चवीसाठी वरून मीठ घालूया आणि थोडीशी साखर। आमच्या कोकणात जेवणात थोडी तरी साखर हवीच। तुमच्याकडे आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर टाकू नका। आता ही भाजी आपण एका कडावरती शिजवून घेऊया। ही बघा आपली भाजी शिजली आहे। आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया। किती छान वास सुटला आहे। अशा रीतीने आपली काजूची भाजी तयार आहे। चला तर मग येताय ना ताव मारायला। आज अक्षय तृतीया स्पेशल काजूची भाजी, आमरस आणि पुरी। धन्यवाद। माझे अशाच नवनवीन रेसिपी आवडत असतील तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।